आज आम्ही व्याकरणाचो पाठ शिकूया. नाम, वस्तूंची चित्रां आणि तांची नावां. पुस्तकां, चॉकलेटी, कुराड, कुराड, करवत, बॅग, बॅग, सत्री, कदेल. आता फुलांची नावां. शेवतें, साळक, दसण, गुलाब. आता जनावरांची नावां. हत्ती, बेबो, मूय, कोंबी, पाखो. आता सुवातींची नावां. इगर्ज, शाळा, घर, हॉस्पिटल. फळांची नावां. केळें, अनस, आंबो. भाजयांची नावां. टमाट, दुधी, कोबी, बटाट. अशा ह्या वस्तूंच्या, फळांच्या, जनावरांच्या, भाज्यांच्या, फुलांच्या, सुवातींच्या आणि सगळ्यांच्या नावांक नाम असे म्हणतात. देव बरे करू. आता आम्ही काय वाक्य घेऊया. वाक्यातले नाम सोदून ताजे सकयल आडी मारून बरोवन काडपाची. बॅगान पेन्सिल आसा. बॅगान हे नाम, पेन्सिल हे नाम. राम शाळेंत वता. राम आणि शाळेंत. हांवें कोबीची भाजी खाली. कोबीची भाजी. पुस्तकां मेजार दवरल्यांत. पुस्तकां मेजार. ही जाली नामां. राज बटाटवडो खाता. हातून राज आणि बटाटवडो ही जाली नामां. बागेंत पाखो आसा. बागेंत आणि पाखो ही जाली नामां. गुलाब सुंदर आसा. हातून एकूच नाम आसा गुलाब. मुयेन साकर खाली. मुयेन हे एक नाम आणि साकर. कुडींत आंबे दवरल्यात. हातून कुडींत आणि आंबे ही दोन नामां. हती पानां खाता. हातून हती आणि पानां. तर अशा वस्तू आम्ही नामां म्हणतात. देव बरे करू.